नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला काबुली चण्याची एकदम मस्त अशी ग्रेव्ही वाली भाजी बनवून दाखवणार आहे। एक नंबर चव लागेल। तर ह्याला ना मी रात्री भिजत घातलं होतं, 8 तास झाले मी ह्याला भिजत घातलेला आहे आणि साध्या पाण्यातच भिजत घातलेलं आहे। तर ह्याला आपण स्वच्छ धुवून घेऊया। स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 2 ते 3 पाण्याने आणि भिजत घालायच्या अगोदर पण मी धुवून घेतलं होतं। त्याच्यात आपण आता थोडंसं मीठ टाकूया आणि 1 ग्लास पाणी ओतायचं आणि ह्याला कुकरला मी काय करणार आहे, मीडियम गॅसवर 4 शिट्ट्या करून घेणार आहे। मीडियम गॅसवर बघा 4 शिट्ट्या करून घेतलेल्या, तशा पद्धतीत शिजलंय हे। त्यासाठी बघा साहित्य, 1 मोठ्या आकाराचं टमाटर, 1 मोठ्या आकाराचा कांदा आहे कापून घेतलेला, 2 हिरव्या मिरच्या आहेत, 1 गड्डी लसूण आहे, 1 इंच आलं आहे। हा मसाला वेगळा बारीक करायचा आपल्याला। आणि गरम मसाल्यामध्ये बघा अर्धा चमचा जिरं, 1 चमचा धने, एवढा तुकडा दालचिनीचा, 1 चक्री फूल आहे त्याच्या पाकळ्या केल्यात मी, 1 मसाले विलायची, 1 साधी विलायची, हे 4 मिरी आहे ती, 5 बघा ह्या लवंगा आहे त्या, आणि हे अर्धा चमचा बडीशेप आहे, हे काजूचे तुकडे आहेत 1 चमचा, आणि ही मगज 1 चमचा, जे जेवतो ना चमचा नाही। आणि हे सगळा मसाला बघा अशा पद्धतीत मी भाजून घेतलेला आहे ह्याच्यावर कढईमध्ये, बघा ह्या कढईमध्ये भाजून घेतलेला आहे। आणि हे वेगळं बारीक करायचे आणि हे वेगळं बारीक करायचे। मसाला बघा बारीक करून घेतला, अशा पद्धतीत बारीक करायचा आहे। यात पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही। आता ह्या भांड्यातला मसाला आपण काढून घेऊया आणि हा मसाला आपण बारीक करून घेऊया। हे काढून घेतले बघा, आणि हे पण मसाला पण बारीक करून घेतलाय। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। ह्या कढईमध्ये मी गरम मसाला भाजला होता, हलकासा भाजायचा, लय नाही। 1 चमचा तेल टाकले आणि कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेले, छोटा अर्धा चमचा जिरे, 1 तेजपत्ता आणि कढीपत्ता, गॅस बारीक करायचा। आणि हे आपला जो मसाला मिक्सरला बारीक केला होता तो कांदा बिंदा ते पेस्ट टाकायची आणि चांगला आपण पहिलं भाजून घेऊया। तेल सुटस्तोवर बघा मसाला चांगला भाजून घेतलेला आहे मीडियम गॅसवर। 2 चिमूट हिंग पावडर, थोडीशी हळद। आता ह्याच्यामध्ये आपल्याला मिरची पावडर टाकायची, नुसती मिरची पावडर आहे, ह्याच्यामध्ये गरम मसाला नाही काय नाही। 1 चमचा टाकलेले, तुम्ही तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता। आता ह्याच्यामध्ये हा जो आपण गरम मसाला केला होता ना बारीक, तो टाकायचा आणि ह्याला चांगलं 1 मिनिट ते 2 मिनिट एकसारखं बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे। बारीक गॅसवर बघा मसाला परतून घेतलेला, असा तेल सुटस्तोवर मसाला परतायचा। त्याच्यामध्ये हे बघा चणे आपण शिजवून घेतलेले, 4 शिट्ट्या करून घेतले तर मीडियम गॅसवर, आणि 8 तास भिजत घातलेले बघा किती मस्त भिजलेले आहेत। आता हे सगळं मिक्स करून घेऊया पहिलं, आणि शिजवताना आपण ह्यात मीठ टाकले आणि नंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे। आता पहिले हे मी मिक्स करून घेते। मिक्स करून घेतलेलं आहे बघा, गॅस अजून पण बारीकच आहे, आणि ह्यात थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकायचं। आता हे मी हलवून घेते, शिजवताना पण मीठ टाकले, मिक्स केलंय बघा। ह्याच्यावर 15 मिनिटासाठी बारीक गॅसवर आपण झाकण ठेवूया। बारीक गॅसवर झाकून ठेवलं होतं 15 मिनिटं, बघा किती मस्त अशी झालेली आहे। तुम्ही भातावर, भाकरीवर, पुरीवर खाऊ शकता। एक जरा वेगळी अशी रेसिपी दाखवलेली आहे। रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।